Vaibhavi Parmeshwar Shinde from class 9th. Today I am telling a small short story. The title of the story is Bee and Bird. मधमाशी आणि पक्षी. Once upon a time a small bird and bee resting on a mango tree. एकेकाळी एक लहान पक्षी आणि मधमाशी आंब्याच्या झाडावर विश्रांती करत होते. After some time, थोड्या वेळाने bird asked to bee. पक्षाने मधमाशीला विचारले, You work so hard to collect honey, but humans steal your honey. You don't feel sad or angry. तू एवढ्या मेहनतीने मध गोळा करते पण माणसे तुझे मध चोरतात. तुला दुःख किंवा राग येत नाही का? बी स्माइल अँड सेड. मधमाशी हसली आणि म्हणाली, नो नेवर, नाही, कधीच नाही. पीपल कॅन स्टील माय हनी बट दे कुड नॉट स्टील माय आर्ट ऑफ मेकिंग हनी. ते माझे मध चोरू शकतात पण माझी मध बनवण्याची कला ते कधीही चोरू शकत नाहीत. द मॉरल ऑफ द स्टोरी, द रिअल वेल्थ इज नॉट जस्ट थिंग बट द स्पेशल स्किल अँड नॉलेज. खरी संपत्ती म्हणजे वस्तू नाही तर ते ज्ञान आणि कौशल्य आहे जे कोणीही चोरू शकत नाहीत. The last part of any program is Thanksgiving. So our school principal H.M. Deshmukh sir, supervisor K.K. Rane sir and my subject teacher Rajesh Shinde sir, he guided and motivated me of this activity. So thank you, have a nice day.